नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहे जाम दिवसातून जाळे टाकायला आणि आज जाळ्यांमध्ये काय काय भेटते ते बघू. पहिले आम्ही जाणार उडदोण्याला, मग आम्ही जाणार आमच्या नदीला. आता सुरुवात झालेली आहे मच्छी पकडायला. आज आम्ही भरपूर मच्छी पकडणार आहोत. पाहत्या हा कातल मस्त. आज भरपूर पाणी आहे आणि हा उडदावण्याचा मोठा पूल. त्या खाली एक खड्डा आहे, त्या खड्ड्यात आता जाळे टाकतो. बघू थोड्या वेळाने काय भेटतंय. शिवडा लागलेला आहे. आम्हाला पाण्यात मासा काढायला भेटले नाही म्हणून आम्ही कांडेलाच मासे आणलेले आहेत. वडे मासे दाखव कुठं आहे. बारकी नो कांजी. आणि पुन्हा एकदा एक काटला लागलेला आहे मोठा. काम चालू आहे मासे काढायचं. काम 25 झाला यार. लागला बघा. मस्त. पहिल्याच झालेला काम फिट झालेलं आमचं. आणि आता आम्ही जातो आमच्या इकडे बघू काय भेटतं आज. मी एकदम खाली नाही येतोय. काजी आणलीस नाही.
खालती यावं खालती दिसत हा वेगळा दिसतो मला. हा बघा. चांगलाच लागलाय मजबूत साईजचा. तरी याचं टॉलकडे तिथे जोडीचा तू त्याच्यात आहे हो. ओके. करू लागलाय. हा जा वरच्या मस्त साईजचा लागलाय कटला. आणि आज पण आमचा एकदम काम 25 झालाय. सागर बोलते ह्याच्यापेक्षा मोठा होता, खालती पण गेला. जाऊ दे, तो भेटेल आपल्याला परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपल्या. चला मित्रांनो, आता आम्ही जाळे काढतो आणि जाळ्याच्या काढून झाल्यावर लास्टला मी दाखवतो तुम्हाला की जाळ्यांमध्ये काय काय भेटलंय.